भारतात कोरोनाची रुग्णसंख्या जरी कमी होताना दिसतीये, मात्र या कोरोनाच्या विषाणूने एक नवीन रूप धारण केलेलं दिसतंय. या नवीन रूपाचं नाव आहे डेल्टा प्लस, म्हणजेच डेल्टा प्लस व्हेरियंट. नक्की काय आहे हा डेल्टा प्लस व्हेरियंट, जाणून घेऊया इंडियन मेडिकल असोसिएशनचे माजी अध्यक्ष डॉक्टर अविनाश बोडवे यांच्याकडून. कोरोना विषाणूच्या महामारीची दुसरी लाट महाराष्ट्रात आणि भारतात ओसरत असताना आता डेल्टा प्लस नावाच्या एका नव्या स्ट्रेनने प्रश्न निर्माण केलेला आहे. महाराष्ट्रातली आणि भारतातली जी दुसरी लाट होती ही डेल्टा नावाच्या विषाणूमुळं निर्माण झाली, की जो महाराष्ट्रातच तयार झाला आणि डबल व्हेरियंट, डबल म्युटेशन असलेला हा विषाणू अत्यंत मारक होता. परंतु आता या विषाणूमध्ये K457N नावाचे त्याच्या स्पाईक प्रोटीनमध्ये उत्परिवर्तन किंवा म्युटेशन झालेलं आहे आणि हा डेल्टा प्लस हा नवीन विषाणू निर्माण झालेला आहे. हा विषाणू दक्षिण आफ्रिकेमधल्या बीटा या विषाणूमध्येही उत्परिवर्तन याच पद्धतीचं होऊन तिथेही हा डेल्टा प्लस निर्माण झालेला आहे. महाराष्ट्रामध्ये साधारणतः 5 मे ते 4 जून या काळामध्ये महाराष्ट्रातल्या रुग्णांचे साधारणतः 7,500 नमुने तपासले गेले. त्यामध्ये 21 रुग्ण या विषाणूने, या नव्या स्ट्रेनने बाधित झाल्याचं लक्षात आलेलं आहे. यामध्ये रत्नागिरीमध्ये 9, जळगावमध्ये 7, मुंबईमध्ये 2 आणि पालघर, ठाणे, सिंधुदुर्ग या तिन्ही जिल्ह्यात प्रत्येकी एक रुग्ण सापडलेला आहे. याचप्रमाणे याचा अभ्यास हा संपूर्ण जागतिक स्तरावर झालेला आहे आणि जागतिक स्तरामध्ये UK म्हणजे ब्रिटनमध्ये साधारणतः 63 रुग्ण याचे सापडलेले आहेत वेगवेगळ्या देशामधले सॅम्पल्स घेतल्यानंतर. त्यामध्ये भारतातून आलेले 6 सॅम्पल्स आहेत. त्याचप्रमाणे पोलंडमधून 9, पोर्तुगालमधून 12 आणि अमेरिकेतून 14 सॅम्पल्स या डेल्टा प्लस स्ट्रेनचे सापडलेले आहेत. या सगळ्या याच्यामध्ये भारतामध्ये आपल्या इथं महाराष्ट्रात ज्या तपासण्या केलेल्या आहेत त्यामध्ये प्रत्येक जिल्ह्यामधून साधारणतः दर 15 दिवसांनी 100 नमुने पाठवावेत अशा प्रकारचं आवाहन केलेलं आहे आणि त्याप्रमाणे त्याची तपासणी चालू राहणार आहे. त्यामुळं साधारणतः 5 मे ते 4 जून या काळात जे काही नमुने गोळा केले गेले ते साधारणतः 7,500 नमुने तपासले गेले. परंतु आपण जर पाहिलं तर या काळात म्हणजे साधारणतः 5 मेला महाराष्ट्रातल्या नव्या रुग्णांची दाखल झालेल्या संख्या होती 57,640 आणि 4 जूनला ही संख्या होती 29,000. म्हणजे आपण जर पाहिलं तर या महिन्यामध्ये साधारणतः 12 लाख नवीन रुग्ण दाखल झाले. या 12 लाखांपैकी 7,500 जणांचीच फक्त तपासणी झालेली आहे. हे प्रमाण वरवर पाहता तसं कमी आहे आणि त्यामुळे हे मोठ्या प्रमाणावर केलं गेलं पाहिजे. महाराष्ट्र सरकार हे संशोधन संस्थांबरोबर एकत्रित येऊन याची तपासणी करत आहे. परंतु ब्रिटनमध्ये याच्यामध्ये फक्त जिनॉम सिक्वेन्सिंग करून फक्त कुठला विषाणू एवढंच शोधलं जात नाही आहे, तर त्या विषाणूबद्दल बऱ्याच संशोधन सुरू केलेलं आहे. त्यामध्ये त्यांच्या असं लक्षात आलेलं आहे की ज्या व्यक्तींना प्रवासाची हिस्ट्री आहे, ट्रॅव्हल हिस्ट्री आहे, अशा व्यक्तींमध्ये हे सापडलेलं आहे. त्यामध्ये विशेषतः मलेशिया, भारत, नेपाळ, सिंगापूर आणि तुर्कस्तान या देशामधून जे रुग्ण आलेत त्यांच्यामध्ये ही डेल्टा प्लसचे व्हेरियंट विषाणू सापडलेले आहेत. आणि त्याचबरोबर दुसरी एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे त्यांनी इतरही गोष्टींवर संशोधन केलेलं आहे. त्यामध्ये याचा जो एज ग्रुप आहे किंवा हा डेल्टा प्लस विषाणू जो बाधा करणार आहे तो वयोगट आहे, तो साधारणतः त्यांना 20 ते 45 या वयोगटातच जास्तीत जास्त रुग्ण सापडलेले आहेत. 60 वर्षावरील केवळ 2 रुग्ण त्या तपासणीमध्ये आढळलेले आहेत. त्यांनी अजून एक काही गोष्टींची तपासणी केली. त्याला त्यांच्या असं लक्षात आलं की ज्यांनी व्हॅक्सिन घेतलेलं नाही किंवा लसीकरण केलेलं नाही अशा निम्म्या लोकांना हे झालेलं आहे आणि उरलेल्या लोकांमध्ये फक्त 2च व्यक्ती अशा सापडल्या 63 मधल्या की ज्यांनी लसीकरणाचे दोन्ही डोस घेतले होते. परंतु एक महत्त्वाची गोष्ट ह्या विषाणूबाबत असं लक्षात आलेलं आहे की यामध्ये मृत्यू मात्र झालेले नाही आहेत. भारतातही झालेले नाही आहेत आणि ब्रिटनमधल्या स्टडीतही आढळलेले नाही आहेत. ब्रिटनमध्ये त्याचा जो अभ्यास चालू आहे तो या विषाणूची संक्रमक शक्ती किती आहे, म्हणजे जसा डेल्टा विषाणू हा मागच्या दुसऱ्या साथीमधला जो विषाणू होता
हा आधीच्या SARS-CoV-2 विषाणूपेक्षा जवळजवळ 60% जास्त बाधित करत होता लोकांना. त्यामुळं ह्या विषाणूची बाधकता किती आहे हे पाहिलं जात आहे. त्याचप्रमाणे या विषाणूची बाधा झाल्यावर काही वेगळी लक्षणं येत आहेत का हेही पाहिलं जात आहे. आजपर्यंत तरी त्याच्याबद्दल काही माहिती उपलब्ध झालेली नाही आहे. जसं या दुसऱ्या लाटेचं कारण असलेल्या डेल्टा विषाणूमध्ये पहिल्या लाटेपेक्षा वेगळी लक्षणं सापडली, याच्यामध्ये तोंडाची चव जाणं किंवा ताप थोडाच कमी आणि 2-3 दिवसात बरा होणं, त्याचप्रमाणे उलट्या जुलाब होणं, कानाने ऐकू कमी येणं, कोविड टंग अशा पद्धतीची काही वेगळी लक्षणं सापडली होती. अंगावर रॅश येणं अशी एक लक्षणं सापडलं होतं. त्या पद्धतीने याचं काही नवीन लक्षण दिसतंय का याबद्दल संशोधन चालू आहे. एक गोष्ट भारतातल्याच संशोधनामध्ये अशी लक्षात आलेली आहे की नुकतंच काही आठवड्यांपूर्वी भारत सरकारने मोनोक्लोनल अँटीबॉडीज अशा वेगळ्या उपचार पद्धतीला परवानगी दिली होती. हे मोनोक्लोनल अँटीबॉडीज म्हणजे कृत्रिमरित्या तयार केलेल्या अँटीबॉडीज असतात आणि त्या कोरोनाच्या रुग्णाला दिल्या, एकच डोस दिला की त्या अँटीबॉडीज या विषाणूवर काम करतात आणि रुग्ण बरा होतो. अशा प्रकारचा अनुभव, अशा प्रकारचे रिपोर्ट्स हे भारतामधून सुद्धा अनेक ठिकाणून आले. यासाठी रोश कंपनीने तयार केलेल्या कॅसिनिव्हिमॅब आणि इंडेमिव्हिमॅब ही 2 औषधं एकत्रित करून वापरली जात होती. परंतु हा डेल्टा प्लस विषाणू जो आहे तो मात्र या मोनोक्लोनल अँटीबॉडीजला दाद देत नाही आहे असं समोर आलेलं आहे आणि त्यामुळं एक मोठंच प्रश्नचिन्ह उभं राहिलं आहे की हा विषाणू आहे, हा सध्याचं जे लसीकरण चालू आहे या लसीकरणामुळं निर्माण होणाऱ्या अँटीबॉडीजना कितपत दाद देईल. त्याचप्रमाणे ज्यांना आधी कोरोना झालेला आहे पहिल्या लाटेत किंवा दुसऱ्या लाटेत, त्यांच्या शरीरात ज्या अँटीबॉडीज तयार झालेल्या आहेत त्यांनाही हा डेल्टा प्लस किती दाद देईल याची शंका आहे. याचाच अर्थ कदाचित ह्या विषाणूची साथ जर वाढली तर ज्यांना पूर्वी होऊन गेला त्यांना परत होण्याची शक्यता दाट आहे. त्याचप्रमाणे हे आपण भारतामध्ये आत्ता जी वॅक्सिन्स घेतोय या वॅक्सिन्सचाही परिणाम होणार नाही. हे वॅक्सिन घेऊनही कदाचित लोकांना या डेल्टा प्लस विषाणूची बाधा होऊ शकते. यामध्ये आणखीन एक अशी महत्त्वाची गोष्ट अशी लक्षात आलेली आहे की या आजारामध्ये ज्या गोष्टी घडत आहेत ते कदाचित तिसऱ्या लाटेला कारणीभूत ठरू शकेल. आज आपण जर पाहिलं तर तिसऱ्या लाटेसाठी जी आवश्यक गोष्ट असतात त्याच्यामध्ये सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे विषाणूचं म्युटेशन होणं. ते या डेल्टा प्लसमुळं समोर आलेलं आहे. त्याचबरोबर लॉकडाऊन शिथिल झाल्यानंतर लोकांमधली जी प्रतिबंधक उपाय पाळण्याबद्दलची जी आस्था आहे ती बिलकुल खूपच कमी झालेली आहे. त्याच्यामुळं आज भारतामध्ये, महाराष्ट्रामध्ये सर्व शहरामध्ये आणि सर्व गावांमध्ये मोठ्या प्रमाणात पुन्हा एकदा गर्दी सुरू झालेली आहे. सोशल डिस्टन्सिंग पाळलं जात नाही आणि मास्क वापरणंही जवळजवळ कमी झालेलं आहे. नुकत्याच एका अहवालानुसार 50% लोकांनी मास्क वापरणं किंवा गर्दीमध्ये मास्क गळ्यात घालून फिरणं अशा प्रकारचं हे लक्षणं समोर येत आहेत. त्यामुळं ह्या प्रतिबंधक उपायांकडे लोकांचं दुर्लक्ष झालेलं आहे. तिसरी गोष्ट म्हणजे कुठलीही साथ रोखण्यासाठी जे कॉन्टॅक्ट ट्रेसिंग करावं लागतं ते साधारणतः एक रुग्ण सापडला की 20 जणांचं करावं लागतं, तेही आत्ता कमी आहे. एकूणच टेस्टिंगचं प्रमाण महाराष्ट्रामध्ये हे जसजसे आकडे मे अखेरनंतर आणि जूनच्या या पहिल्या 2 आठवड्यामध्ये ज्यावेळेला कमी होत गेले त्याप्रमाणे टेस्टिंगचंही प्रमाण खूप कमी केलं गेलेलं आहे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे महाराष्ट्रामध्ये आज लसीकरण हे जे आहे हे खूप मंदावलेलं आहे. त्याच्यामुळे हे 4 जे फॅक्टर्स आहेत, हे 4 जे घटक आहेत की विषाणूमध्ये परिवर्तन किंवा म्युटेशन, लोकांची प्रतिबंधक उपाय पाळण्याबद्दलची अनास्था, सरकारकडून जे आवश्यक प्रोटोकॉल पाळले गेले पाहिजेत ते पाळले न जाणं आणि लसीकरणाचा अभाव, या सर्व गोष्टीमुळं तिसरी लाट येण्याची शक्यता आहे. मात्र या सर्व गोष्टीमध्ये एक गोष्ट प्रकर्षाने नमूद करावीशी वाटते की ज्या पद्धतीने लोकांनी जर हे उपाय पाळणं सुरू ठेवलं, जर जिनॉम सिक्वेन्सिंग करून जर महाराष्ट्र सरकारने आपण आता जर पाहिलं तर ह्या 21 जे काही पॉझिटिव्ह डेल्टा प्लसचे पेशंट सापडलेले आहेत ते रत्नागिरी मध्ये 9 पेशंट सापडलेले आहेत. तिथं याही पूर्वी हे रुग्ण सापडले होते. त्याच्यामुळं अशा ठिकाणी जिथं हे रुग्णांची संख्या जास्ती वाढते अशा ठिकाणी मायक्रो कंटेनमेंट झोन करून तिथे मोठ्या प्रमाणावर तपासणी, जिनॉम सिक्वेन्सिंग आणि त्याचबरोबर लसीकरण या गोष्टी जर केल्या
तर ही साथ वेळीच आपल्याला रोखता येईल आणि हे ठिकठिकाणी जिथं जिथं अशी रुग्णसंख्या वाढताना दिसेल तिथं ह्या गोष्टी कराव्या लागणार आहेत. अन्यथा लोकांची अनास्था, लसीकरणाचा अभाव आणि हे प्रोटोकॉल जर पाळले गेले नाहीत तर तिसरी लाट ही अटळ आहे. मात्र ज्या पद्धतीने सर्वत्र सांगितलं जात आहे की या तिसऱ्या लाटेमध्ये लहान मुलांचा किंवा 18 वर्षाखालील मुलांचा समावेश जास्ती असेल, त्या पद्धतीचा कुठलाही पुरावा या डेल्टा प्लसच्या संशोधनात सापडलेला नाही की तो फक्त लहान मुलांना जास्ती बाधा करेल. किंबहुना लहान मुलं या तिसऱ्या लाटेमध्ये जास्ती बाधित होतील हे केवळ तर्काने ठरवलेलं आहे की पहिल्या लाटेमध्ये 60 वर्षाच्या वरच्या रुग्णांना त्रास झाला होता. त्याचप्रमाणे ज्यांना कोमॉर्बिड कंडिशन्स होत्या, सहव्याधी होत्या, अशांना त्रास झाला होता. दुसऱ्या लाटेमध्ये 20 ते 45 वयोगटातल्या व्यक्तींना जास्ती बाधा झाली होती. त्यांचं प्रमाण बाधितांमध्ये जास्ती होतं. त्याच्यामुळे आता उरलेला जो घटक आहे आणि ज्याला लसीकरण दिलेलं नाही अशा 18 वर्षाखालील मुलांना किंवा तरुणांना, किशोरांना करोनाची बाधा जास्त होईल अशा प्रकारचा अंदाज व्यक्त केला जातो आहे. एकूणच हा डेल्टा प्लस विषाणू जो आहे यांनी अनेक प्रश्नचिन्ह आपल्यासमोर उभी केलेली आहे. जर शास्त्रीय पद्धतीने सरकारने याचे प्रोटोकॉल पाळले, लोकांनी नेहमीचेच प्रतिबंधक उपाय पाळले आणि जर लसीकरणाचा वेग हा वाढवता आला तर कदाचित या तिसऱ्या लाटेला आपण वेळीच रोखू शकू किंवा त्याची साथ फार वाढणार नाही. अन्यथा पहिल्या आणि दुसऱ्या लाटेपेक्षाही ही लाट मोठी असेल असं मत भारतीय संशोधकांनी व्यक्त केलेलं आहे.